बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. नमस्कार. आज आम्ही ज्याप्रमाणे सार्वजनिक बांधकाम PWD खात्याला जे निवेदन दिलं होतं की 17 तारीख ते 18 तारीखपर्यंत रस्त्याचं काम न झाल्यास रांदा ते रामनगर ते पत्रादेवीपर्यंत 70 मीटर जो पॅच मंजूर होता, गेल्या 2 वर्षापासून हे मंजूर असलेलं काम रखडलं होतं. कॉन्ट्रॅक्टर येऊन कुठच्याही प्रकारची दखल घेत नव्हता आणि रस्त्याची एकदम अक्षरशः चाळण होऊन लोकांना, नागरिकांना एवढा त्रास होत आहे, याचा कुठचीही दखल या डिपार्टमेंटने घेतली नव्हती. त्यामुळे आम्ही रास्ता रोको करण्याचा जो आंदोलनाचा पवित्रा घेतला होता त्यासाठी आज सर्वजण आम्ही एकत्र जमलेलो आहोत. या ठिकाणी आमचं उद्दिष्ट बांदा शहर विकास आघाडीमार्फत हे आंदोलन आम्ही करत आहोत. आमचं उद्दिष्ट एकच आहे की रस्त्याला चांगला झाला पाहिजे आणि जेणेकरून लोकांना त्याचा कुठचाही त्रास होता नाही. आत्तापर्यंत या रस्त्यावर अनेक अपघात घडले, अनेक लोक जखमी झाले आहेत, गंभीर जखमी पण होऊन बांबोळी येथे पण न्यावं लागलेलं आहे. ते पण डिपार्टमेंटला कधीही कर्मचारी पाठवलेले आहेत. तसंच आम्ही त्यांचं अभिनंदन करतो की आमच्या या रास्ता रोकोची दखल त्यांनी घेऊन काम चालू केलं. आम्ही एकच विनंती करतो की आमची मागणी जो 70 मीटर पॅच आहे तो पूर्ण मारून द्यायचा आहे. तसेच जे खड्डे पडलेले आहेत पत्रादेवीपर्यंत ते खड्डे पण बुजवून द्यायचे आहे. तरच आम्ही हे रास्ता रोको थांबवणार नाही, अन्यथा आम्ही आज पूर्ण दिवस हे रास्ता रोको आंदोलन करणार आहोत.